या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कुडाळ नगर पंचायतीत सत्ताधारी विरोधक आमने सामने, तर तीव्र आंदोलन, मुख्यालय पत्रकार संघाचा इशारा। आणि सावंतवाडीत होणार सिंधुरत्न जॉब फेअर 2024। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्री तुळजा भवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप, प्रोजेक्ट बाय श्री तुळजा भवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा, अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। आज मालवण ग्रामीण रुग्णालयाच्या गैरसोयीबाबत आपण या ठिकाणी उपोषण करतोय। या मालवण ग्रामीण रुग्णालयाच्या कित्येक दिवस आपल्या या मालवण ग्रामीण रुग्णालयात आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी आज जो इंचार्ज आहे आज या हॉस्पिटलचे, हे पण प्रभारी आहेत। या ठिकाणी डॉक्टर बालाजी पाटील गेल्यानंतर आमच्याकडे परमनंट इंचार्ज या ठिकाणी देण्यात आलेला नाही। या ठिकाणी काल माननीय पंतप्रधान येऊन गेले, त्यावेळी या ठिकाणी ऑपरेशन थिएटर चालू करण्यात आलं। त्यावेळी 4 ऑपरेशन हायड्रोसिलची या ठिकाणी झाली। मग आमचं म्हणणं असं आहे की मोदी आले त्यावेळी तुम्ही जर ऑपरेशन करू शकता, मग तुम्ही आता इतर वेळी हे ऑपरेशन आपण या ठिकाणी हायड्रोसिल, हर्निया असेल, हे छोटी मोठी ऑपरेशन आपण या ऑपरेशन थिएटरमध्ये का करू शकत नाही? कित्येक वर्ष या मालवण ग्रामीण रुग्णालयात डिलेवरी होत नाही आहेत, त्या होण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल करून दिले जात नाही। म्हणजे मालवणच्या ह्याच्यात बघितलं तर कणकवली, सावंतवाडी, वेंगुर्ला किंवा कुडाळ या ठिकाणी ज्या सोयीसुविधा किंवा जास्त भर दिला जातो, मालवणला यापासून का वंचित ठेवलं जातं? आणि या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या ज्यावेळी कार्यक्रमाच्या वेळी ती ताकद लावून या ठिकाणी मालवण ग्रामीण रुग्णालय सुशोभीकरण, कलर, त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले, मग ऑपरेशन थिएटर चालू केलं, मग इतर वेळी सामान्य लोकांना ही सेवा का मिळत नाही असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे। आणि ज्या ज्या सोयीसुविधा तुम्ही काल पंतप्रधान आले त्यावेळी ताकद लावून लोकांना दिल्या किंवा जे पंतप्रधानांसाठी तुम्ही केलं, ते आता पंतप्रधान गेल्यानंतरही या सोयीसुविधा तुम्ही चालू ठेवाव्यात असं आमचं प्रशासनाला म्हणणं आहे। आणि या ठिकाणी मालवण ग्रामीण रुग्णालय आज तुम्हाला लक्षात येईल मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी ओरोसला चालू झालेलं आहे। मालवण ग्रामीण रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी सिव्हिल सर्जन आणि मेडिकल कॉलेजचे इंचार्ज यांच्यात कायम भांडणं त्या ठिकाणी चालू आहेत। या आपल्या छोट्या ऑपरेशन या छोट्या हॉस्पिटलमध्ये जी ऑपरेशन किंवा जे फिटनेस झाले पाहिजे, ज्या तपासण्या झाल्या पाहिजे, आज डोळे तपासणी मालवणमध्ये गेले 2 महिने झालेली नाही। त्या ठिकाणी मालवणमध्ये आज तुम्ही जिल्हा रुग्णालयाला गेला तर डोळे तपासणीसाठी त्या ठिकाणी प्रत्येक भागाला एक वार दिलेला आहे। वेंगुर्ल्याला एक वार, सावंतवाडी, मालवण, कुडाळ अशा गावांना वार दिलेला आहे। आज जर इथे तपासण्यात झाल्या नाही तर मालवणचा वार त्या ठिकाणी येणारच नाही, कारण जो डॉक्टर तपासण्या करतो तोच मालवणचा वार त्या ठिकाणी ठरवतो आणि त्या ठिकाणी ऑपरेशन त्या दिवशी मालवणचे होतं। मग जर तपासण्या झाल्या नाही तर त्या ठिकाणी ऑपरेशन मालवणच्या तालुक्यातील किंवा मालवण शहरातील जनतेचे त्या ठिकाणी ऑपरेशन होणारच नाही। मग आमचं असं म्हणणं आहे की ह्या ज्या काही सोयीसुविधा आहेत, ह्या ज्या काही सामान्य लोकांना या ठिकाणी आल्यानंतर त्या ओरोसला जाऊन फिटनेससाठी त्या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यातनं लोक येतात आणि फिटनेस करताना त्या ठिकाणी तात्काळ बसतात। 12 वाजता राऊंड करून डॉक्टर येणार आणि राऊंड करून आल्यानंतर डॉक्टर त्या ठिकाणी तपासणार, तोपर्यंत रुग्णांचे हाल फिटनेससाठी त्या ठिकाणी होतात। लोक सकाळी 12 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्या ठिकाणी तात्काळ उभे राहतात। मग ह्याच गोष्टी तुम्ही जर या तपासण्या तुम्ही जर या मालवण ग्रामीण रुग्णालय किंवा छोट्या हॉस्पिटलमध्ये केल्या आणि रुग्णांना त्या ठिकाणी फिटनेस करून ओरोसला ऑपरेशनला तारीख दिली किंवा या ठिकाणी छोटी मोठी ऑपरेशन केली तर ओरोस हॉस्पिटलचा लोड कमी होईल। आणि ह्या हॉस्पिटलमध्ये जिल्हा रुग्णालयाने त्या ठिकाणच्या इंचार्जनी ह्या हॉस्पिटलमध्ये सोयीसुविधा देण्यासाठी त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे। मेडिकल कॉलेजच्या त्या इंचार्जशी त्या ठिकाणी भांडत राहण्यापेक्षा आपल्या अंडर असलेल्या या छोट्या
हॉस्पिटलमध्ये कशाही सुविधा देता येतील, कसं या ठिकाणी आपल्याला लोकांना जास्तीत जास्त या ठिकाणी लाभ रुग्णांना देता येईल, आता या ठिकाणी यासाठी काम केलं पाहिजे. आणि हे कित्येक दिवस आम्ही गेल्या 2 महिन्यापूर्वी आम्ही या ठिकाणी सिव्हिल सर्जन आहेत त्यांची चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आपण या गोष्टी या ठिकाणी तपासण्या चालू करू, पण अद्याप 2 महिन्यात कुठच्याही या ठिकाणी तपासण्या चालू झालेल्या नाही. आणि यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणात बसलेलो आहोत. आणि हे उपोषण आम्ही जोपर्यंत या ठिकाणी आम्हाला आश्वासन ठाम मिळत नाही तोपर्यंत आम्ही या उपोषण हे सोडणार नाही आणि आमचं उपोषण चालू राहील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. कणकवलीतून महत्त्वाची बातमी समोर येते. पोलिसांनी ऑनलाईन जुगाराविरोधात कारवाई केली आहे. कणकवलीत ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या 6 एजंटना पोलीस चौकशीसाठी ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश भुजडे. जिल्ह्यातील मोठी घटना कणकवलीत घडली आहे. कणकवलीत ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या 6 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. कणकवलीतील ही महत्त्वाची घटना आहे. आज मंगळवारी दुपारनंतर कणकवली पोलीस निरीक्षक अमित कुमार यादव यांच्या मार्गदर्शनाखाली हा ऑनलाईन जुगार खेळणाऱ्यांच्या 6 जणांना ही कणकवली पोलीस स्थानकात दुपारच्या दरम्यान आणले आले. त्यांची चौकशी करण्यात आली आणि चौकशीअंती त्यांचे मोबाईल देखील ताब्यात घेण्यात आले. आणि मोबाईल ताब्यात घेऊन अशी माहिती कळाल्यानंतर लगेचच काही जे सूत्रधार आहेत ते त्यांनी पलायन केलं आणि त्याच्यानंतर काहींनी मोबाईल देखील स्विच ऑफ केला आहे. मुख्य सूत्रधार अजूनही गायब आहे असे बोलले जात आहे. तरी देखील पोलीस त्याचा शोध घेत आहेत, पोलीस तपास घेत आहेत. पण आजची ही महत्त्वाची घटना आहे. कणकवली पोलिसांनी केलेली ही महत्त्वाची कारवाई आहे. कणकवलीत पोलिसांनी ऑनलाईन जुगार विरोधात ही कारवाई केली आहे. 6 एजंटांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. दुपारच्या दरम्यान जुगार प्रतिबंध अधिनियम 1887 गुन्हा अंतर्गत कारवाई करण्यात आली. यामध्ये संशयित आरोपी उत्तम वाळके, सचिन शिरसाट, मयूर महाडेश्वर, प्रथमेश चव्हाण, प्रीतम म्हापसेकर, भावेश चव्हाण सर्व हे राहणारे कणकवलीतले आहेत. आदींचा समावेश आहे. आणि काही जण यांनी पलायन केले त्याचे देखील पोलीस शोध घेत आहेत असे एकंदरीत माहिती समजत आहे. पण या कारवाईमुळे कुठेतरी कणकवलीकर समाधान व्यक्त करत आहेत. कारण ऑनलाईन जुगाराच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी आपले खूप मोठे पैसे गमावले होते. काही युवकांनी तर नैराश्य होते आणि त्यामुळे ही अशी कारवाई झाल्यामुळे कुठे ना कुठेतरी पोलिसांनी हे कारवाई केल्याचं एक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. पोलिसांनी अशाच कारवाई सुरू ठेवणे गरजेचे आहे. कारण आताच्या सध्याची युवा पिढी आहे ती कुठे ना कुठेतरी ह्या ऑनलाईनच्या गेम असतील, ऑनलाईन जुगार असतील किंवा ऑनलाईन खेळ असतील याच्या माध्यमातून भरकटली जात आहे आणि कुठेतरी वेगळ्या मार्गाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईचं हे कणकवली असे कौतुक करत आहेत. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. नमस्कार महाराष्ट्र. सध्या लग्नाचा सीझन जोरदार चालू आहे. मग त्यासाठी आपल्याला खरेदी करायची असती साड्यांची. मग अशा साड्यांच्या खरेदी करण्यासाठी सिलाई वर्ल्डनी आणली आहे एक सुपर डुपर ऑफर, गुरुपुष्यामृत शुभलाभ ऑफर. या ऑफर मध्ये एका रुपयात 2 साड्या खरेदी करा, तेही एका साडीच्या खरेदीवर. मग ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे वन पीस, कुर्तीज, गाऊन, लेगिन्स, जेगिन्स या सर्वावर ही ऑफर सुरू आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही भेट द्या सिलाई वर्ल्ड कोल्हापूरला, लेन नंबर 4, राजारामपुरी, कोल्हापूर.
मी अरुण कुलकर्णी, मी बेळगावातून येतोय. गेली जवळजवळ मी 10 ते 12 वर्ष झाली मी येतोय आणि इथं आल्यानंतर जो समाधान आणि हे आहे किंवा जी प्रचिती आहे ती प्रचिती न सांगण्यासारखी आहे. त्याच्यामुळे कुठलाही कार्यक्रम असून दे किंवा नसून दे सगळं सोडून दत्त जयंती माणगावमध्ये येतोयच. या महाराजांच्याकडे आल्यानंतर त्याचा जो समाधान जो झालेला आहे किंवा स्वतःच्या आयुष्यामध्ये जे फरक पडलेला आहे तो अप्रतिम आहे. त्याच्याकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये माणगाव हे चुकत नाही. प्रत्येक पौर्णिमेला मी बेळगावातून येतोय. म्हणजे ह्या ठिकाणचा जो एक अनुभव हे सांगायचं म्हणजे मध्ये मला जो एक ऑपरेशन झालं माझं, तर त्या ऑपरेशनमध्ये मी फक्त महाराजांची स्तुती केली आणि त्याच्यामुळे आज मी पूर्ण त्रासातून बाहेर पडून मी पूर्ण बरा झालो. तर त्याच्याकरता मी आता मुद्दाम दत्त जयंती करता म्हणून नारळ ठेवण्याकरता मी प्रत्येक येतोय आणि आता ह्याच्या पुढे तर प्रत्येक पौर्णिमेला असणारच आहे. मी मिसेस गौरी पास्ते, मी सावंतवाडीच्या कलंबिस या गावातून आलेली आहे. पहिल्यांदाच आली आहे आणि मला फार अप्रूप वाटतं. इतकं सुंदर मोठं देऊळ आहे आणि टेंबे स्वामीचं हे जन्मस्थान आहे. मला फारच पॉझिटिव्ह एनर्जी वाटते या देवळामध्ये आणि इथे खरंच आलं पाहिजे नेहमी. खूप आज दत्त जयंती आहे आणि या दिवशी म्हणजे खुद्द टेंबे स्वामींचं जन्मस्थान हे आहे. इथे एक आजूबाजूला जे काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे किंवा लोकांचा जो भक्तीने लोक इथे उभी आहेत फार पॉझिटिव्ह आहे. इथे छान आहे एकदम. महाराजांनी 1882 साली या दत्त मंदिराची स्थापना केली आणि तिथपासून सलगपणे आजपर्यंत हा कार्यक्रम सुरू आहे. महाराजांची हे जन्मस्थान तर बडोद्याच्या जवळ गरुडेश्वर म्हणून आहे. त्या ठिकाणी महाराजांचं समाधीस्थान आहे. त्यामुळे गुजरात तसंच कर्नाटक, गोवा या ठिकाणं बरेच लोक दर्शनासाठी येत असतात. सकाळपासून या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि दुपारी जवळजवळ बऱ्याच लोकांनी महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे. महाप्रसादाची चोख व्यवस्था ठेवलेली होती. कुपन्सद्वारे लोकांना अग्रक्रमाने प्राधान्य देऊन आम्ही महाप्रसादाची सर्वांची सोय केली. आत्ताच दुपारी जवळजवळ 5000पेक्षा अधिक लोकांनी महाप्रसाद घेतला. त्यानंतर आता 4 वाजता जन्मोत्सवाचे कीर्तन सुरू झालं. बरोबर 6 वाजता महाराजांचा जन्मोत्सव झाला. जवळजवळ अर्धा तास हा कार्यक्रम चालला आणि यानंतर सुंठवडा या कार्यक्रमाचा प्रसाद म्हणून देण्यात येत आहे. आणि आता लगेचच ही आरती सुरू आहे. आरती झाल्यानंतर लगेच पालखी सोहळा सुरू होईल आणि भोजनोत्तर या कार्यक्रमाची आजच्या दिवसाची सांगता होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड येथील 80% कलम बागांचा मोहर फुललाय. त्यामुळे या मोहराला फळधारणा झालीच नसून शेतकरी आंबा बागायतदार चिंतेत आहेत. ऐन डिसेंबर महिन्यामध्ये देवगड येथील आंबा कलम बागांना फळधारणा होण्याच्या वेळी संपूर्ण मोहर फुललाय. सर्वच्या सर्व मोहर हा फुकट गेल्याचं चित्र देवगडमध्ये सध्या दिसतंय. त्यामुळे येथील आंबा बागायतदार फार मोठ्या विवंचनेत सापडलाय. तसेच औषधांच्या किमतीही वाढल्याने शेतकरी चिंतेत आहेत. आता आपण वरेरी या आंबा बागेमध्ये आहोत. या बागेमध्ये आपल्याला दिसत आहे की फलधारणाही झाली नाही, नुसता मोहर फुललेला आहे. या ठिकाणी आंबा बागायतदार तसेच शेतकरी विलास रुमडे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे कशा प्रकारचं जे वातावरण आहे आणि त्यामध्ये त्यांनी कशा प्रकारे जे शेतकऱ्याला जो आहे तो या धारणा नसल्यामुळे कशा प्रकारे त्रास होऊ शकतो. आपण या ठिकाणी बऱ्याचशा झाडांचं परिस्थिती काय ती प्रत्यक्ष जाणून घेतली आहे. या ठिकाणी मोहर बराच आलेला आहे, पण त्या मोहराला जवळजवळ 20% सुद्धा फळधारणा दिसत नाही आहे. जी झालेली आहे ती अपुरी आहे, म्हणजे 20%च आहे. म्हणजे ही अशी परिस्थिती बहुतेक सर्व भागांमधून आपल्याला दिसते. आपण ज्या ज्या ठिकाणी जातो आहोत त्या ठिकाणी काही झाडांवर तर अजिबात मोहरही आलेला नाही आहे. निव्वळ झाडांचा पाला दिसतोय, कुठेतरी एखादा तुरा दिसतोय, पण त्या तुऱ्यावर कण दिसत नाही आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 6 फवारण्या झाल्या आहेत. का तर गेले 17, 18, 19 डिसेंबरला त्याच्यापूर्वीसुद्धा नोव्हेंबरमध्ये सुद्धा बरंचसं वातावरण ढगाळ राहिलं आणि ढगाळ वातावरण झाल्यामुळे जो काही मोहर आला त्या मोहर संपूर्ण तो काळपट पडला आणि काळपट पडल्यामुळे त्याच्यावर धारणा सुद्धा झालेली नाही. फळधारणा वास्तविक व्हायला पाहिजे होती पण झालेली नाही. शेतकऱ्यांनी त्याची बरीचशी काळजी घेतली. जवळजवळ 8-8 दिवसाने फवारण्या चालल्या आहेत आणि 8-8 दिवसाने फवारणी जाऊ त्या मोठ्या भागामध्ये साधारणतः 60-70 हजाराची एक फवारणी होते आहे. बारक्या ह्याच्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. कारण जरी कलमं कमी असली, झाडं कमी असली तरी सुद्धा फवारणीला औषधं जी लागत आहेत ती फार म्हणजे महाग किमतीची औषधं वापरायला लागतात आणि ही जी शेतकऱ्यांना जी औषधं आहेत ती परवडणारी नाहीत. आर्थिकदृष्ट्या आधी मुळातच शेतकरी फार हतबलच झालेला आहे आणि अशा परिस्थितीत बँकांची कर्ज भरणं, त्याचप्रमाणे औषधाचं पैसे देणे, त्याच्या आधी खत वगैरे जे घातले आहे त्या खतांचे सुद्धा जे काय पैसे द्यायचे आहेत लोकांचे ते सुद्धा देणं सुद्धा आता मुश्किल झालेलं आहे. म्हणजे हा शेतकरी जो आहे तो संपूर्णपणे जूनमध्ये जो काही संपूर्ण धंदा होईल तो धंदा किती रकमेचा होईल याच्यावरच अवलंबून आहे. आणि आजचं जे चित्र, आजपर्यंत जे चित्र दिसतं आहे ते संपूर्ण मोहरामध्ये फलधारणेचं जे प्रमाण आहे ते अतिशय अल्प आहे. म्हणजे 20% ते 25% असं दिसतं आहे. साधारणतः एका तुऱ्यावर 2-2 ते 4 कणी दिसतात. काही ठिकाणी तर अजिबातच कणी आलेली नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला आज जावं लागतं आहे. मात्र हे जी काय परिस्थिती आहे प्रत्यक्ष शासनाच्या लक्षात येत नाही. आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि हे प्रत्यक्ष कलमांची जी काय शूटिंग आहे ती शूटिंग करून तुम्ही घेताय. म्हणजे प्रत्यक्ष बागेमध्ये येऊन तुम्ही ही जी पाहणी केलेली आहे याच्यावरून तुम्हाला निदर्शनास येईल की जे मी काय सांगतो आहे त्याच्यामध्ये किती तथ्य आहे. आणि हीच परिस्थिती तुम्ही कुठच्याही बागेत जरी गेलात तरी तुम्हाला हीच परिस्थिती दिसेल. आज प्रगतशील जो शेतकरी आहे ज्याची मोठ्या बागा आहेत त्याची सुद्धा परिस्थिती ती काय ह्यापेक्षा वेगळी नाही आहे. कारण जे वातावरण असतं ते वातावरण सर्व ठिकाणी सारखंच असतं आणि जी औषधं वापरली जातात ती सुद्धा महागडीच असतात. तेही महागडी वापरतात म्हणून आम्ही ती महागडी वापरून बघतो आहे. प्रत्यक्ष बघितलं तर आज या ठिकाणी चिकटा किंवा खार ह्याचं प्रमाण कमी आहे, पण मोहरावर फळधारणा कमी का झाली आहे याचं संशोधन होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने शासनाने याचं संशोधन करावं आणि आज जो शेतकरी ज्या परिस्थितीत आज उभा आहे त्याची परिस्थिती बघता आज शेतकऱ्याला शासनाकडून आर्थिक मदतीची नक्कीच गरज भासेल आणि त्याचा विचार करून शासनाने जास्तीत जास्त शेतकऱ्यांसाठी सहाय्यभूत होऊन
आर्थिकदृष्ट्या त्यांना सबळ जर केलं तर तो आज ह्या ठिकाणी परत उभा राहून जे काही मागून 1 जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये जो काही मोहर दुसरा येतो त्याच्या प्रतीक्षेत आहेत. त्याच्यात तरी काहीतरी फळधारणा मोहर येऊन चांगल्या प्रकारे व्हावी ह्या इच्छेने तो झाडांकडे बघतो आहे. झाडांची आज परिस्थिती जी आहे ती मोहर येण्यासाठी परिस्थिती प्रतिकूल आहे, पण नुसते प्रतिकूल असून उपयोगाचं नाही, तर त्याला मोहर आला पाहिजे झाडाला. आणि झाडाला मोहर येऊन सुद्धा उपयोगाचं नाही, तर त्याला फळधारणा सुद्धा चांगली झाली पाहिजे, तर ती फळधारणा टिकवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करता येतील. कारण पुढचा जो काय कालावधी जाईल त्या कालावधीत हवामान कसं राहील याची आज आपल्याला शाश्वती नाही. आणि जर शाश्वती नसेल तर आज शेतकरी कोणत्या परिस्थितीत तुम्हाला अशी खात्री देऊ शकेल की आम्हाला मोठ्या प्रमाणात पीक मिळेल किंवा आहे ती पीक आहे जी फळधारणा झालेली आहे ही ती पुरेशी आहे असं खात्रीने सांगू शकत नाही. त्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांच्या ह्या परिस्थितीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, जेणेकरून शेतकरी जर मजबूत राहिला तर शासन मजबूत राहील, शासन मजबूत राहिलं तर पाहिजे आर्थिकदृष्ट्या सगळं सबळ होईल, शेतकरी आर्थिकदृष्ट्या मजबूत होईल. आणि शेतकरी जर मजबूत झाला तर सगळीच परिस्थिती मजबूत होऊन जाईल. या दृष्टीने शासनाने त्याचा जरूर विचार करावा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करून द्यावी असं ह्या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. धन्यवाद. आपण किती वर्ष या आंबा व्यवसायात आहात? जवळजवळ 15 वर्ष मी या क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे मी नोकरी करत असताना सुद्धा या क्षेत्रामध्ये मी पाऊल ठेवलं होतं. सुरुवातीचा म्हणजे ह्यापूर्वीचा जो काळ आहे म्हणजे साधारणतः 20-25 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर त्यावेळी हवामानाचा इतका परिणाम याच्या बागायतीवर होत नव्हता. आणि त्यावेळी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात फवारण्या करणं किंवा महागड्या फवारण्या करण्याची काही गरज भासत नव्हती. पण आता परिस्थिती बदलली आहे. दरवर्षीचं जे हवामान आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने बदलत जाते आहे. आणि जे बदलतं आहे त्याच्यावर जर संशोधन झालं नाही तर शेतकरी तळागाळाला जाणार आहे. कारण जी काय परिस्थिती निर्माण होते वातावरणामुळे झाडांवरही होते आहे, त्याच्यानंतर फळधारणा होते त्याच्यावरही होते आहे. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा त्याच्यावर खर्चिक औषधं मारून सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही आहे. मग त्यासाठी जर काहीतरी शासनाकडून जर योग्य ते मार्गदर्शन झालं आणि जर योग्य त्या औषधांची जर निर्मिती झाली, कारण आज औषधांच्या बाबतीत सुद्धा पाहिलं तर बऱ्याचशा कंपन्या हे डुप्लिकेटमध्ये सुद्धा विकल्याचं आम्हाला ऐकिवात येतं. आज मी तुम्हाला या वरेरी गावात जवळजवळ 3 ते 4 बागा फिरून दाखवल्या आहेत जवळपासच्या. तर तुम्हाला ही जी काय परिस्थिती दिसते की नाही ही सगळीकडे परिस्थिती अशीच आहे. आणि मोहर जर बघला तर तो पुरा तांबडा पडला आहे काही ठिकाणी, तर त्या दरामुळे तो खाली खाली येत चाललेला आहे. आणि ही जी परिस्थिती अशी दिसते आहे ही तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने एखादी मला हे दाखवा की त्याला नुसतं फुलत आले, फलधारणा काय झालंय? हा जो फुलोर आहे त्याला फलधारणा काही नाही, कुठे तुम्हाला एक कण तरी दिसते त्याला फलधारणा नाहीये, फुललेला आहे. हो हो, चांगल्यापैकी आलेला. हे बघा ही इथे तुरा आहे तोही बघा, हे बघा इथे जर बघितलं तर कुठेतरी काही फळधारणा नाहीये. म्हणजे अशा परिस्थिती अशा प्रकारचीच परिस्थिती सगळीकडे दिसते आहे. बघा ना हा कॅमेरा हे तुम्ही बघा ना जे जे आलेलं आहे की नाही ते बघा. ह्याच्यात कुठे हे आहे म्हणजे हे झाडलं तर नुसतं निव्वळ तुरा राहतो आहे. हे बघा हे काय हे असं आपण जर झाडणी करायला लागते, ही झाडणी केली संपलेलाच विषय, याच्यात कायच नाही. मग झाडायचं तरी काय झाडासाठी परत शेतकऱ्यांना कामगार लावायला लागतात, त्यांना फुकटचा पैसा द्यायला लागतो. म्हणून हे काहीच करू शकत नाही. हे आता आपण बघा हे आता मी तुम्हाला झाडून दाखवलं, याच्यावर काय आहे एकही फळ दिसत नाही, एक कण दिसत नाही. मग अशी जर परिस्थिती प्रत्येक बागामधून असली तर तो बागायतदार काय करणार आहे? आणि ही परिस्थिती आता तुम्ही इथे आलात म्हणून प्रत्यक्ष तुम्ही बघू शकताय. इथे बाकीचे कोणी येत नाही. कृषी आता तालुका कृषी अधिकारी आहे, त्यांची यंत्रणा आहे. ठिकाणी आपण पाहिला की कशा प्रकारे या ठिकाणी नुसता मोहर जो आहे तो फुललेला आहे, त्याला फलधारणा काही झालेली नाही. आपण जाणून घेऊया की आणखीन कशा प्रकारे या ठिकाणी जो आहे तो मोहराचे संरक्षण केले तर हा मोहर टिकून किंवा फलधारणा होईल, त्याविषयी त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. हे बघा आता मी बरंचसं तुम्हाला या ठिकाणी दाखवलं बागा फिरून, त्या बागामधली परिस्थिती दाखवली. आता ह्या ठिकाणी ही मोहर आला आणि त्याच्यावर जी काय परिस्थिती आहे फळधारणा कुठे झालेली नाही. जिथे जिथे झाली
हे अशा प्रकारचे त्याचे कण होऊन ते खाली पडत आहेत. मग काय शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि ह्या प्रत्येक ह्याच्यासाठी 50-50, 60-60 हजाराची एक फवारणी होते आहे. म्हणजे जर आज तुम्ही जर 5 फवारण्या केल्या तर त्याचा हिशोब जर काढला तर जवळजवळ 3 लाख रुपये झाले आतापर्यंत. 3 लाख रुपये झाले. आणि तुम्ही जर हे पूर्ण बाग फिरून पाहिली तर बागेमध्ये जे चित्र दिसत आहे तर काही ठिकाणी तर त्याला हेच नाही, मोहरच आलेला नाही आहे. कुठेतरी आता त्याची एखादी तोरा दिसतोय की बा तो बाहेर पडतोय. म्हणजे अशा परिस्थितीत समजा शेतकऱ्याने हे एवढा खर्च करायचा, लागवडीसाठी आपल्या खतासाठी खर्च करायचा, फवारणीसाठी खर्च करायचा, गवत काढायसाठी खर्च करायचा, बेनावरसाठी खर्च करायचा. ह्या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ जर आपण घेतला तर प्रत्यक्ष जे उत्पन्न होतं ते उत्पन्न आणि खर्च याचा मेळ कुठेच बसत नाही. आणि ह्याची मुख्य जी कारणं आहे, बदलतं जे वातावरण आहे, या बदलत्या वातावरणामुळे झाडावर जो काय परिणाम होतो आणि जो मोहर येतो तो मोहरला फळधारणा होत नाही. झाली तरी ती 10%, 20%, 25% असं कुठेतरी त्याचं प्रमाण दिसत आहे. आणि हे प्रमाण मी आता तुम्हाला 2-3 बागा फिरून दाखवलं. म्हणजे एकाच ठिकाणी ही परिस्थिती असेल असं नाही आहे. ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी ही अशीच परिस्थिती आहे. मग शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? आज शेतकरी जर बघितला तर आर्थिकदृष्ट्या भरपूरच खालच्या पातळीवर गेलेला आहे. त्याला जर बँकेची पीक कर्ज आहे ती भरता येत नाही, लागवडीची कर्ज आहे ती सुद्धा त्याचे हप्ते थकत आहेत. बँका तर त्याच्या बाबतीत काही शांत बसत नाहीत. बँका ते द्यायचे त्या नोटिसी देतात, प्रत्येकाच्या घरी जाऊन वसुली जबरदस्तीने करण्याचे काही ठिकाणी प्रयोग होत आहेत. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी नेमकं कोणाला तोंड द्यायचं? वातावरणामुळे होणाऱ्या या परिणामाला तोंड द्यायचं की काढलेलं कर्ज मग ते सावकारी असो नाही तर बँकांचं असो ते फेडण्यात वेळ घालवायचा? अशा परिस्थितीत त्याची जी मानसिक मनस्थिती जी आहे ती फार खालावत चाललेली आहे दिवसेंदिवस. आर्थिकदृष्ट्या तो दिवसेंदिवस खाली होत झाला आहे. फक्त त्याला हे आता करायचं म्हणजे काय, दरवर्षी करतोय म्हणून हे करायची अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मागचा जर आपण काही 20-25 वर्षापूर्वीचा जर आपण त्यावेळेचा जर इतिहास बघितला तर त्यावेळी इतक्या फवारण्या करायला लागत नव्हतं किंवा खतंसुद्धा एवढी घ्यायला लागत नव्हती किंवा औषधंसुद्धा एवढी महागडी करायला लागत नव्हती. 4 ते 5 फवारणीमध्ये सर्व काही होऊन जात होतं. आणि त्यावेळेच्या आंब्याचं पीकसुद्धा त्याच प्रमाणात होतं. त्यामुळे शेतकरी त्यावेळी ताटमानाने फिरत होता. आज परिस्थिती अशी आहे, या क्षेत्रामध्ये बरेचसे लोक उतरलेले आहेत. पण ज्यावेळी पीक येतं गेले त्यावेळी नेमके खाजगीही या ठिकाणी विक्रेते येऊन माल खरेदी करून जातात. ते सुद्धा कमी किमतीला मागतात. वाशी मार्केट आहे, वाशी मार्केटला जर आम्ही आंबा पाठवला तर तो समजा सुरुवातीला पाठवला तर त्याला जर समजा 3,000-4,000 पेटीला भाव मिळाला तर 8 दिवसांनी जर आपण परत तो माल पाठवला तर त्याला कुठेतरी 2-2.5 हजार रुपये अशी परिस्थिती त्याची होत जाते. आणि शेवटी एप्रिलमध्ये ती परिस्थिती अशी होते की 700-800 रुपयाला ती पेटी बागायतदाराला द्यायला लागतं. अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर शेतकरी तो कसा काय आर्थिकदृष्ट्या सबळ होणार आहे? यासाठी शासनाकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली व्यथा ही व्यक्त केलेली आहे. कोकणातला जो शेतकरी आहे हा प्रामाणिक आहे, शांत आहे. तर शासनाने त्यांचा अंत बघू नये. त्यांना कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सबळ करण्यासाठी त्यांना कुठेतरी मदत केली पाहिजे. नुसतं शासकीय योजना राबवून त्याच्यामुळे शेतकरी काही ह्याच्यातून बाहेर पडेल असं मला तरी वाटत नाही. त्या दृष्टीने जर शासनाने जर समजा त्यांच्यासाठी जर काही विशेष असं आर्थिकदृष्ट्या जर योजना आणली आणि त्या योजनेचा जर फायदा त्यांना मिळाला तर कुठेतरी तो माणूस आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे हे होईल. आणि जर समजा उद्या भविष्यकाळात त्याचं उत्पन्न वाढलं तर तो शासनाकडून मिळालेल्या मदतीची सुद्धा परतफेड करू शकेल. पण हे कर्ज जे आहे ते कर्ज काढून 10% किंवा 7-7% पीक कर्ज जे मिळतं ह्यामुळे शेतकरी पुढे जायचं सोडून तो मागेच खालीच खेचला जाणार आहे. कारण हे बदलते हवामान आहे, हे मला वाटतं आणखी पुढे सुद्धा भविष्यात सुद्धा ते बदलेल आणि त्याच्यात फार असा मोठा फरक होईल असं तरी मला ह्या घडीला तरी वाटत नाही आहे. कारण गेले मी 5-6 वर्ष बघतोय. मी सुद्धा या क्षेत्रात बागायतदार म्हणून जवळजवळ 15 वर्ष काम करतो आहे. पण जी 15 वर्षापूर्वीची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीपेक्षा आजची ह्या घडीला जी परिस्थिती आहे ही जवळजवळ 10-15%ने 15% दरवर्षीला कमी होत जाते. आज समजा मी तुम्हाला आता दाखवलं इथं
बऱ्याच ठिकाणी जो मोहर दाखवला तो मोहर त्याला फळधारणा झालेली नाही आहे. कुठेतरी किरकोळ एकाच दुसऱ्या तुऱ्यावर एक कण दिसते. तर ही कण मोठी झाल्यानंतर परत कोसळून जाणार आहे. असे जे काही परिणाम होते ह्या परिणामातून उत्पन्न किती शेतकऱ्याला मिळेल आणि शेतकऱ्याचा किती फायदा होईल ह्याचं जे काय गणित आहे ते शासनाने आपली समिती नेमून त्यामार्फत त्याचं मूल्यांकन करावं आणि जेणेकरून जे काही शेतकरी या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या अगदी खालच्या ह्याला जाऊन बसले आहेत त्याला जर कुठेतरी उभा करायचा असेल आणि परत त्याला या क्षेत्रामध्ये जे काय आहे ते सगळं जर त्याचं जीवन करून जर हे वाढवायचं असेल आणि त्याच्यातून त्याला प्रगती साधायचं असेल तर त्याला आज हात देण्याशिवाय किंवा त्याची प्रगती केल्याशिवाय त्याला अशा आर्थिकदृष्ट्या मजबूत केल्याशिवाय ही परिस्थिती सुधारेल असं तरी मला ह्या एकंदरीत 2-3 भागामध्ये फिरल्यानंतर जे काही चित्र दिसलं या चित्राच्या अनुषंगाने मी या ठिकाणी असं नमूद करतो की ते फारसं काही त्यांना उपकारक नाही आहे. खाली त्यांची पाय खेचणारा आहे. तर ह्याचा जरूर शासनाने विचार करावा. मीडियाने सुद्धा या बाबतीत आवाज उठवावा जेणेकरून शेतकऱ्याला तुमचं सहाय्य होईल. या ठिकाणी जे तुम्ही या प्रत्यक्ष बागेमधून येऊन ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती तुम्ही स्वतः अवलोकन केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून ही शासनापर्यंत जाईलच याची मला खात्री आहे. आणि ती जाऊन शासनाने फक्त हे जे काय आहे ते न करता ह्या बाबतीतलं जे बागायतीचं जे धोरण आहे ते धोरण बदलून शेतकऱ्याच्या फायद्याचं धोरण निर्माण करावं. काही वेळा जे काय आंबा पीक संरक्षणासाठी जो काय पीक विमा दिला जातो ते सुद्धा त्याचे निकष जे आहेत ते कोकणासाठी लाभदायक नाहीत. ते जे आहेत त्या निकषाबाबतीत सुद्धा बऱ्याच संघटनांनी आवाज उठवलेला आहे. शासनापर्यंत याची जळ गेलेली आहे. त्यांच्यापर्यंत हे पोचवलेलं आहे. 3-3 वर्षासाठी जे निकष तुम्ही लावतात हे निकष कोकणासाठी लागू होणारे नाहीत. त्यामुळे कोकणाला जो विम्यापोटी जो मिळणारा परतावा आहे तो फार अल्प आहे. तर त्या दृष्टीने शासनाने त्याचा जरूर विचार करावा आणि ज्या काही शेतकऱ्यांसाठी योजना आहेत त्या योजनाचाही प्रत्यक्ष शेतकऱ्यांना किंवा बागायतदारांना किती लाभ होतो आहे याचीही खात्री करावी असं मला या अनुषंगाने सांगावंसं वाटतं. धन्यवाद. नक्कीच हे आपल्यासोबत होते बागायतदार तथा विकसित शेतकरी विलास रुमडेजी. तर यांच्याकडून आपण जाणून घेतलं की कशा प्रकारे त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्या आहेत त्या व्यथा आपल्यासमोर मांडल्या होत्या. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आता आपण आहोत पाडगाव येथील श्री दत्त मंदिरात. पाडगाव येथील दत्त मंदिर हा नवसाला धावणारा व हाकेला पावणारा असा आहे. तर या ठिकाणी आता या दत्त मंदिरात मोठ्या प्रमाणात जो आहे तो दत्त जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे कशा प्रकारे जी आहे ती जत्रेची तयारी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. लाइटिंगची पण व्यवस्था ही चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. दत्त जयंतीचा उत्सव हा पाडगाव येथे चांगल्या प्रकारे आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तर आपण पाहूया या ठिकाणी कशा प्रकारे या जत्रेचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. आता आपण आहोत पाडगाव येथील दत्त मंदिरात. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशा महिमा असलेल्या या दत्त मंदिरात आज पाडगावची मोठी जत्रा भरलेली आहे आणि मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या गर्दीत ही जी आहे ती जत्रा फुललेली आहे.
आणि आपण पाहू शकता पाडगावमध्ये हे एक तीर्थक्षेत्र आहे. देवगड येथील पाडगाव हे एक दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते भाविक येत असतात. आपण पाहू शकता की या दत्त मंदिरात भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 82 74 42 आणि 97 64 80 85 92. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आदित्य ठाकरेंशी स्पर्धा करण्याचं स्वप्नातही आणू नये असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावलाय. त्यांना सुद्धा वाड्यावाड्यामध्ये जाऊन बसावं लागतं, मोहल्ल्यामध्ये जाऊन बसावं लागतंय. काही जणांची काय कार्यकर्त्यांना आपल्याकडे ये म्हणून भीक मागावी लागते. हे कशासाठी नौटंकी चालवलेली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंसारखा एक नेता ह्या रत्नागिरीच्या एका छोट्याशा गावामध्ये येतोय, कुडाळच्या एका सह्याद्री पट्ट्यातल्या एका गावामध्ये जातोय, कार्यकर्त्यांच्या घरी बसतोय. एवढा ग्रामीण भागामधल्या लोकांशी मिसळणारा नेता म्हणून आदित्य ठाकरेंचा गवगवा होतो. आणि दुसरीकडे सत्तेच्या मस्तीमध्ये वावरणारे उदय सामंत स्वार्थापोटी कसे पक्ष बदल करतात हे तर लोकांना कळून चुकतंय. त्यामुळे त्यांना आदित्य ठाकरेंच्या बरोबर स्पर्धा करण्याचं त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा आणू नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. RPD हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. महायुतीच्या जागा वाटपावरून शिंदे गट अजित पवार गटाचं विसर्जन करायला तयार आहे आणि अजित पवार गट शिंदे गटाचं विसर्जन करायला तयार आहे. या दोघांचं विसर्जन भाजप करायला तयार आहे असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावलाय. कोणत्या परिस्थितीमध्ये जागांच्या वाटपावरून रस्सीकेस नाही, अजिबात नाही. महायुतीमध्ये आहे बसणार आणि एकमेकाच्या उरावर बसून एकमेकाचं विसर्जन करायला शिंदे गट तयार झालाय. अजित पवार गटाचं विसर्जन करायला अजित पवार गट तयार झालाय, शिंदे गटाचं विसर्जन करायला आणि दोघांचं विसर्जन करायला भारतीय जनता पक्ष तयार झालेला आहे. आज एवढी मजबूती आहे, एवढं कोऑर्डिनेशन चांगलं आहे, त्याचा धसका भाजपाने घेतला आणि त्यांची हालचाल कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचा एवढा धसका घेतला आणि मीडियाने दाखवून दिलेला आहे इंडिया आघाडी कशा पद्धतीने चांगली बाजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मारणार आहे ते. आणि म्हणून केवळ आघाडीचा धसका घेतल्यामुळे महाराष्ट्रातलं हे जे काय वेगवेगळं अपात्रतेची सारखी जी प्रकरणं चालू आहेत ती कशी लांबवायची, त्याच्यावर खोटे नाटे कसं निर्णय देण्याचा प्रयत्न करायचा आहे, या आघाडीचा धसका घेतल्यामुळे त्यांचे उपद्व्याप चालू आहेत. आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामाणिकपणावर आणि मेहनतीवर आहे. आमचा विश्वास मतदारांवर आहे. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई येत्या सगळ्या निवडणुकांमध्ये होईल आणि आम्हाला खात्री आहे जनशक्ती ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विजयी होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
अनंत टी दे रिफ्रेश हमी। कोकणातील युवकांना जॉबची संधी मिळणार आहे, कारण सिंधुदुर्ग भाजप आणि भारतीय जनता युवा प्रदेश मोर्चा महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं सिंधुरत्न जॉब फेअर 2024 आयोजन करण्यात आलंय। याबाबतची घोषणा भाजपचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे। पाहुयात सिंधुरत्न जॉब फेअर सावंतवाडीत कधी आणि कुठे होणार आहे। कडे अत्यंत सकारात्मक दृष्टीने आणि खूप यशस्वी होईल अशा अपेक्षेने मी बघतोय। त्याचं कारण असं आहे की विशाल परब जे आमच्या युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पार्टीसाठी हातात घेतलेले सगळे उपक्रम हे भव्य दिव्य असे असतात। त्याला टेक्नॉलॉजीची चांगली जोड असते, त्यांचं नियोजन चोख असतं। त्यामुळे त्यांनी जी अपेक्षा केली आहे की 20,000च्या वरती रत्नागिरी सिंधुदुर्गातले युवक या ठिकाणी येतील, 120 कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना रोजगार देता येईल। त्याचप्रमाणे ज्यांना त्या दिवशी नियुक्तीपत्र देणं हे होणार नाही, जमणार नाही किंवा शक्य होणार नाही, त्यांच्यासाठी सुद्धा जॉब कार्डची एक विशेष योजना त्यांनी ठेवलेली आहे। त्यामुळे हा चांगल्या पद्धतीचा रोजगार मेळावा होईल आणि तो पूर्णतः सक्सेसफुल होईल। राणे साहेबांचं मंत्रालय असेल, पालकमंत्री असतील, निलेश राणे, नितेश राणे, सगळ्यांचं सहकार्य आहे आणि भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीची युवा विंग म्हणून जे रोजगारासाठी केलं पाहिजे, युवकांसाठी केलं पाहिजे, ती एक चांगली गोष्ट या ठिकाणी घडत आहे। भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून मला खूप याचा आनंद आहे आणि माझ्या शुभेच्छा आणि सहकार्य युवा मोर्चाच्या पाठीशी आहे। युवा मोर्चाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे। विशाल परब प्रदेशाचे उपाध्यक्ष संदीप मेस्त्री आहेत आणि आपले जे सगळे युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत, हे सगळ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलाय। त्यांच्यासोबत या क्षेत्रामध्ये काम करणारी जी युवा हब म्हणून कंपनी आहे त्याची मंडळी सोबत आहेत, या सगळ्या टेक्नॉलॉजीला जोडणारी। नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जशी परिस्थिती सध्या आहे त्यामध्ये बेरोजगारी आहे हे काही नाकारता येत नाही, परंतु या सगळ्या मेळाव्यामध्ये इयत्ता 5वी ते पदवीधर सगळ्या क्षेत्रातले या सगळ्यांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत। त्यामुळे आणि आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकरीच्या संधी ज्या आहेत त्याही खूप चांगल्या पद्धतीच्या असतात। ज्या माणसाकडे, ज्या व्यक्तीकडे स्किल आहे त्या सगळ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे। त्यामुळे सगळ्याच बेरोजगार किंवा आता जस्ट पास आउट झालेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि ज्या लोकांना आवाहन करेल की तुम्ही या संधीचा लाभ घ्यावा आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला एक प्रगतीच्या दिशा पुढच्या सगळ्या कंपन्या ही सुरुवात आहे। त्यामुळे पुढे पुढे तुम्हाला जाण्यासाठी या मेळाव्याचा नक्कीच उपयोग होईल। त्यामुळे आता तुमच्या शिक्षणाला, तुमच्या शैक्षणिक पात्रतेला साजेसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते। त्यातून तुम्ही पुढे पुढे जाऊन आणि प्रगती करणं हे तुमचं काम। बघा, रोजगार मेळावा कार्यक्रम हा आम्ही भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा, तसंच सिंधुदुर्ग युवा मोर्चा, रत्नागिरी युवा मोर्चा अशा सगळ्यांच्या विद्यमान आयोजनामध्ये सगळे लोक आहेत। भारतीय जनता पक्ष, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, तसंच आमच्या या महाराष्ट्र राज्याचे आमचे भारतीय पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमचे सध्या महाराष्ट्रामध्ये एकदम तडफदार नेतृत्व फडणवीसजी साहेब, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या मदतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही या जिल्ह्यातील, दोन्ही जिल्ह्यातील तरुण युवक आणि युवती यांच्यासाठी हे जे सिंधुरत्न जॉब फेअर 2024 या कार्यक्रमाचे आयोजन चांगल्या प्रकारे आमच्या सगळ्या मंडळींनी केलेले आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण कोकणातील युवक युवतींना तळ कोकणातनं मुंबई, पुण्यामध्ये जावं लागतं, हे कुठेतरी थांबावं आणि मुलांना रोजगार इथे मिळावा याचं नियोजन, आयोजनची पत्रकार परिषद आज आम्ही घेतली। आज या पत्रकार परिषदेचं कारण एवढंच आहे की या कार्यक्रमाचं अचानकपणे मुलांपर्यंत जाणं आणि तिथे गर्दी न होणं, त्याच्यासाठी 10 दिवस 15 दिवस अगोदर आम्ही आयोजन डिक्लेरेशन केलं। याचं कारण एवढंच की या QR कोड आणि वेबसाईट ही त्या मुलांमध्ये जाणं आणि मुलांच्या या बेरोजगारीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाचा चांगला उपयोग व्हावा, त्यांच्या पूर्ण जीवनासाठी उपयोग व्हावा, याच्यासाठी आम्ही हे संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलंय। विशेष करून आमच्या देशाचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसंच या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत। त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते निलेशजी राणे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत।
तसंच कणकवली मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणे साहेब यांना सुद्धा या कार्यक्रमामध्ये आम्ही आग्रह केलेला आहे की आपण यावं. विशेष म्हणून महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस विक्रांतजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युवा मोर्चाचे लोणीकर साहेब अध्यक्ष यांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे. आज हा सिंधुरत्न जॉब फेअर कार्यक्रम मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल. रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम मध्ये नोकऱ्या त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही दिल्या जातील याचं आयोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रमाचा भारतीय जनता पक्षाकडनं आयोजन होणं आणि करणं, त्याच्यासाठी मला लाभलेली सगळ्या माझ्या मित्रमंडळींची आणि आमच्या पक्षाकडनं संपूर्ण वरिष्ठांची जी लागलेली ताकद, याच्यामुळे या जिल्ह्यातील तरुणांना चांगला रोजगार मिळेल एवढीच मी आशा बाळगतो. 120 ते 100 कंपन्या आहेत. गोव्यामधील जास्त कंपन्या आहेत, पुण्यामधील आहेत, मुंबईमधील आहेत, अनेक ठिकाणच्या कंपन्या आहेत. काही IT पार्क आहेत, 5 स्टार हॉटेल्स आहेत. आणि कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आणि प्रमुख पाहुणे म्हणून मी आमचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसंच आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब, निलेशजी राणे साहेब, या सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांना मी, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, आमचे युवा मोर्चाचे मिस्त्री साहेब, या सगळ्यांनी, आज संजूभाई परब पण आले, त्या सगळ्यांनी आम्ही आग्रह केला आणि ते सर्वजण नेते येत आहेत. त्याचप्रमाणे हा कार्यक्रमचं ठिकाण जिमखाना मैदान सावंतवाडी, शुक्रवार 12 जानेवारी 2024. आणि त्याच्यासाठी संपूर्ण वेबसाईट आणि त्याचा QR कोड आज आम्ही संपूर्ण प्रेस पत्रकार बंधूंच्या माध्यमातून जाहीर करत आहोत. सिंधुरत्न जॉब फेअर 2024 या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन आणि हेड नंबर देतो मी, मोबाईल नंबर. तिथे नंबर जो आहे तो 8408015310 हा एक नंबर आहे. पुन्हा एकदा 8408015310 हा मोबाईल नंबर एक झाला. दुसरा नंबर देतोय 8149165069 दुसरा नंबर आहे हा. तो पुन्हा देतोय दुसरा नंबर 8149165069. हे असे 2 नंबर दिलेले आहेत. बाकी इतर काही माहिती पाहिजे असेल तर आम्ही भारतीय जनता पक्ष हे आमचे प्रमुख कार्यालय आहे आणि आमच्या अध्यक्ष साहेबांच्या ऑफिसला आम्ही अनेक माहिती पत्रकं लावणार आहोत. इथे जर विशेष काय माहिती पाहिजे असेल तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये यायला हरकत नाही आणि इथे माहिती आमची मुलं देतील. साहेबांच्या अध्यक्षतेखाली तिथे माहिती पुरवली जाईल आणि पत्रकार परिषदेमध्ये आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे ती आम्ही वेबसाईटला डिक्लेअर करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीर शुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा. डॉक्टर योगेश कोडकर, MD, पंचकर्म. आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850 827442 आणि 9764 808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. सिंधुदुर्ग नगरीत नगरपंचायत व्हावी अशी मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून होते. मात्र त्याकडे राजकीय अनास्था आणि शासनाचं दुर्लक्ष यामुळे अद्यापपर्यंत याबाबतची आश्वासनच मिळतात. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं. याला सर्व पक्षांचा, सिंधुदुर्गातल्या पत्रकारांचा मोठा पाठिंबा मिळाला. मात्र मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर यापुढे तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा मुख्यालय पत्रकार संघ अध्यक्ष संदीप गावडे यांनी दिलाय. सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा. सिंधुदुर्ग नगरी नगर पंचायत. आज जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीनं ओरस नगरपंचायत होण्यासाठी जे धरणं आंदोलन दिलं त्याला राष्ट्रवादीचा कार्याध्यक्ष, या ठिकाणचा जिल्हा परिषदचा प्रतिनिधी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मी पूर्णपणे पाठिंबा देत आहे. किंबहुना त्यांची ही मागणी आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे स्वतः नेऊन या मागणीचा पाठपुरावा करणार आहे.
कारण बरीच वर्ष झाली, म्हणजे खरं म्हणजे हे नगरपंचायत 10 वर्षापूर्वीच झाली पाहिजे होती, त्या दृष्टीनं सर्व प्रक्रिया पण पूर्ण झालेली होती, परंतु कुठेतरी कोणाच्या तरी अनास्थेमुळे ही राहिलेली गोष्ट आज खऱ्या अर्थानं जिल्हा मुख्यालय पत्रकार संघानं उचलून धरलेली आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर ही नगरपंचायत होणं आणि त्या दृष्टीनं विशेष करून या भागातील म्हणजे जिल्हा परिषद जिल्हा मुख्यालयाच्या या ठिकाणच्या परिसरातील जी मंडळी आहेत त्यांना सुखसुविधा देण्याच्या दृष्टीनं ही फार उपयोगी ठरणार आहे. जनतेची मागणी निश्चित पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुन्हा एकदा मुख्यालयाच्या या धरणे कार्यक्रमास आम्ही पाठिंबा देतो आहोत आणि त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी माननीय अजितदादांच्या माध्यमातून प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही नगरपंचायत पूर्ण नगरपंचायत होण्यासाठी आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिंधुदुर्ग नगरपंचायत निर्मिती व्हावी यासाठी लक्षवेधी धरणे आंदोलन केले. या धरणे आंदोलनाला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सिंधुदुर्ग नगरी पंचक्रोशीमध्ये येणारे मुख्यालयामध्ये येणारे ओरोस, रानबांबोळी आणि अनाव या तिन्ही गावचे सरपंच आणि नागरिक त्याचप्रमाणे या नगरीमधील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांच्या तीव्र भावना होत्या की सिंधुदुर्ग नगरपंचायत झालीच पाहिजे. कारण काय तर जिल्हा मुख्यालयाची निर्मिती होऊन 30 वर्षे उलटली, मात्र या ठिकाणी प्राधिकरण आहे, या प्राधिकरणाकडे विकास निधी नाही, त्यामुळे विकास खोळंबलेला आहे. कुठलेही विकास कामं होत नाही. या ठिकाणच्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी राहणारे अधिकारी सुद्धा सुविधा नसल्यामुळे इथे राहत नाहीत आणि त्याचा परिणाम मुख्यालयाच्या विकासावर होत आहे. आणि म्हणूनच आम्ही जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आज सिंधुदुर्ग नगरपंचायत निर्मितीसाठी लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. तर आज हे नुसते आंदोलन या थांबणार नाही, तर आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर आमची अपेक्षा आहे की पुढील 1 महिन्यात की सिंधुदुर्ग नगरपंचायतीची घोषणा व्हावी. राज्यकर्त्यांनी त्याची दखल घ्यावी, मुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी, इथल्या पालकमंत्र्यांनी दखल घ्यावी व घोषणा करावी. जर 1 महिन्यात कोणतीही कार्यवाही झाली नाही किंवा घोषणा झाली नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. साखळी पद्धतीने लक्षवेधी आंदोलन करू, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू, परंतु जोपर्यंत सिंधुदुर्ग नगरपंचायत होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढे मात्र नक्की. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 23 40 00. मोबाईल 9370 05 60 76 94 20 90 76 61 आणि 70 20 29 03 16. केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब यांच्या विचारानं चाललेल्या सिंधुदुर्ग बँकेची यशस्वी घौडदौड सुरू आहे. या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले गेलेत असं सांगत माजी खासदार निलेश राणे यांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांचंही कौतुक केलंय. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सिंधुदुर्ग शाखा मसुरे ही शाखा मसुरे मर्डे येथील शिवाजी परब यांच्या इमारतीमध्ये स्थलांतरित झाली आहे. या शाखेचा स्थलांतर सोहळा बुधवारी माजी खासदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा बँकेचे संचालक संदीप परब, मेघनाथ धुरी, उद्योजक श्रीकृष्ण परब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत, मसुरे ग्रामपंचायत सरपंच संदीप हडकर, देऊळवाडा विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी मसुरेचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास साठे, सरोज परब यांसह अन्य उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी खासदार निलेश राणे म्हणाले, म्हणून आम्ही सगळेच थांबलो होतो. मला भाषणाच्या मनोगताच्या सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगावंसं वाटतं
की जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी आजपर्यंत जेव्हापासून राणे साहेबांच्या विचारांवर ही बँक अस्तित्वात आली ते आजपर्यंत ह्या मतदारसंघासाठी म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघासाठी आपण जी कामं मनीषजी दळवींकडे पाठवली ती 100% आपल्याकडे करून देत परत पाठवली. त्याबद्दल मी मनापासून आपलं कौतुकी करतो आणि आपल्याला खरोखर आपल्या आभार मानतो. म्हणजे परत मॅडम कुठलंही काम असू दे पण ते गरिबांचं हिताचं कोणाचं जरी असलं तर त्याच्यावरती मनीष दळवी यांचा एक वेगळा फॉलो होतो. आमचा बाबा परत आहेच, बाबा परत बाकीच्या धावपळीच्या कामासाठी असतोच, पण त्याच्या मागचं जे नियोजन असतं त्याच्या मागचे जे काही सगळे अडीअडचणी असतात त्या सगळ्या लांब करून दिलसाहेब अमुक हे झालं आहे आणि त्याचं उद्घाटन तुम्ही करा किंवा ते फायनल स्टेजवर आल्यानंतरच मनीष दळवी आपल्याला सांगतात. त्या गोष्टीला खरोखर मी मनीषचे आपले आभार व्यक्त करतो. कारण का याच्या अगोदरचे अध्यक्ष वेगळे होते, ते फक्त अडचणी सांगायची, आम्हाला तेच ऐकायची सवय आहे की कुठलंही काम सांगितलं ते होणारच नाही. बाकीच्यांची सगळ्यांची होतात पण आपली तेव्हा अडीअडचणीमुळे त्याच्यातले वेगवेगळे मार्ग काढायचे. पण हे तोंडावर मी आपलं कौतुक करत नाही म्हणजे खरोखरच म्हणजे अशी मी जेवढी कामं दिली परम मॅडमचं किंवा हे तर कामाचा विषयच नव्हता, पण अशी अनेक गरिबांची कामं होती जी तुम्ही सरळ हाताने केली त्याबद्दल तुमचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. आणि माझ्या अगोदरच्या प्रत्येक मनोगतामध्ये बँकेमध्ये बँक कशी चालली मनीषने अतिशय चांगल्या शब्दामध्ये सोप्या शब्दामध्ये बँकेच्या व्यवहारामध्ये काय चालतं, बँकेचे व्यवहार कसे चालले पाहिजे. आज बँक म्हणजे ही आर्थिक नाडी आहे आणि ग्रामीण भागामध्ये जिल्हा बँक म्हणजे ही अगदी गरीबातल्या गरीब शेतकऱ्यापर्यंत पोहोचणारी बँक म्हणजे ती जिल्हा बँक. आणि आता जिल्हा बँकेचं नाव महाराष्ट्रभर एवढं प्रामुख्याने पुढे आलेलं आहे. ज्या पद्धतीने ही बँक हाताळली गेली मी तर काय बाहेरून बघणारा स्पेक्टेटर म्हणतो ना आपण बाहेरून प्रेक्षक म्हणून बघणारा मला या गोष्टीला खरोखर अभिमान वाटतो की राणे साहेबांनी या बँकेबद्दल जे विचार ठेवले की बँक कशी चालावी त्या विचाराच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सगळे बँक चालवत आहे त्याबद्दल खरोखरच आपलं मनापासून कौतुक आहे. कारण का राणे साहेबांच्या डोक्यामध्ये त्यांच्या विचारांमध्ये एक स्पष्टता असते की कुठलीही संस्था चालवताना बँक असेल किंवा इतर कुठली शिक्षण संस्था असेल त्याच्यामध्ये पारदर्शक कारभार व्हायचा. हे आपण लोकांच्या अडीअडचणीसाठी ही गरिबांची बँक म्हणून ही समोर येते. नॅशनलाइज बँक हे खरं तर बँकिंग क्षेत्रामध्ये कोकण नाहीच. तुम्हाला अनुभव आला असेल फार कमी आपण बँकिंग क्षेत्रामध्ये आहोत. आता मी स्वतः व्यावसायिक असल्यामुळे मला माहिती आहे आणि फायनान्सचा विद्यार्थी असल्यामुळे मला माहिती आहे कोकण हा सर्वात कमी असेल महाराष्ट्रामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये. हे जर स्थलांतराचा कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्रामध्ये असताना मॅडम तुम्हालाच बसायला खुर्ची मिळाली नसते. म्हणजे एवढी गर्दी आणि कर्ज घेण्यासाठी एवढी मोठी रांग असते ते घाबरत नाही. पण आपल्याकडे आता ती भीती खऱ्या अर्थाने अनेक वर्षांपासून जी भीती जायला पाहिजे मनामध्ये की हे कर्ज घेतल्यानंतर आपल्याला अमुक होईल घरी आमच्याकडे बँकेची लोक पोहोचतील ही ह्या मानसिकतेतून आपण बाहेर आलो पाहिजे. खरं बाहेर आलो आपण अनेक वर्षांपासून कोकण म्हणून ना सरकारकडे काय मागू शकलो ना आपण थोडं बँकेत जाऊ शकतो. सरकारकडे पण आपण काय मागत नाही पाहिजे. म्हणजे आम्ही राणेसाहेब कॅबिनेटमध्ये असताना आम्हाला सांगायचे की समोर पश्चिम महाराष्ट्रातले नेते बसलेले असायचे काही मराठवाड्याचे बसलेले असायचे आणि साहेब आणि अजून एका दुसरा कोणतरी मंत्री कोकणात असायचे. मागायचं झालं तर ते किती मागताय त्याच्यावरती आपण अवलंबून असायचो की ठीक आहे त्यांना 100 द्या आम्हाला 25 द्या. पण राणे साहेबांच्या तेव्हाच्या वागणुकीमुळे तेव्हा कॅबिनेटमध्ये राणे साहेब असल्यामुळे जर तुम्ही 100 घेता तर आम्ही पण 100च घेणार हे सांगणारे राणे साहेब त्या कॅबिनेटमध्ये होते आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासून कोकणामध्ये पैसा दिसायला लागला. फक्त की आपण विकास कामं पण या माध्यमातून सांगितलं पण तुम्ही बँकेत ठेवणार किती काय सांगितलं नाही. जेवढे ना म्हणजे फिगर 7 मध्ये आहे 8 मध्ये 8 मध्ये आता ते 8 करणं लवकर विनंती आता सगळी विनंती तर केली पाहिजे. आता विकास कामांवर पिवट एक झाला पाहिजे. एवढी मोठी बँक उघडली आपल्या मनीषने आपल्याला दिली आहे शाखा दिली आहे तर कारभार पण मनीषला साजेसाच दिला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये मेहनत करा आणि
बँक चालवणं काही सोपं नाही. परब साहेब पण व्यावसायिक आहेत, आमचा बाबा पण आहे, मी आहे आणि स्वतः मनीष दळवी हे बँकेचे चेअरमन आहे. व्यवसायाला टिकवून आणि त्याच्याबरोबर बँकिंग क्षेत्रालाही टिकवून कस्टमरलाही आधार देणं आणि बँकेचाही बिझनेस करणं हे फार म्हणतात ते विचित्र काम आहे. आम्हाला जेव्हा देशाचे अर्थमंत्री सन्माननीय प्रणब मुखर्जी साहेब होते तेव्हा मी खासदार होतो, तेव्हा एक वाक्य ते बोलले होते, आजपर्यंत ते विसरलो नाही. अर्थक्षेत्राबद्दल ते वाक्य होतं की इकॉनॉमिक्स स्टार्ट फ्रॉम ए अँड एंड्स विथ झेड. झेड म्हणजे ए टू झेड. कुठलाही एक गाळला, डी गाळला, एच जी गाळला किंवा डब्ल्यू गाळला इकॉनॉमिक्स मध्ये चालत नाही. इट हॅज टू स्टार्ट फ्रॉम ए, इट हॅज टू एंड विथ झेड. एकही त्याच्यातला अल्फाबेट आपण ज्याला म्हणतो त्याच्यातला जर गाळला गेला तर अर्थकारण कधी पूर्ण होऊ शकत नाही. कस्टमरही तेवढा जपला गेला पाहिजे, बँकिंगलाही आपण तेवढंच जपलं पाहिजे आणि ही शाखा आपण काहीतरी देणं लागतो. या विभागात आपली जर शाखा आली मॅडम, आपण काहीतरी या शाखेला पण देणं लागतो. ह्या अर्थाने जर आपण ही शाखा या शाखेकडे बघायचा दृष्टिकोन ठेवला, खऱ्या अर्थाने जे कर्मचारी मागे 10 करोड रुपये जे काय आता टार्गेट आरबीआयने दिलाय तर 10चे 20 करण्यामध्ये काही अडचण येणार नाही असं मला वाटतं. या शाखेचा उपयोग चांगला गरिबांना, शेतकऱ्यांना कसा होईल हे आता मनीष दळवींनी त्यांच्या भाषणातून सांगितलं. खरोखरच दळवी साहेब, आपण जे काय इकडे आज मनोगत व्यक्त केलं, आपण जे काय नवीन योजना या बँकेमध्ये आणून पाहतात, इंस्टाग्राम आलंय, फेसबुक आलंय, चॅटबॉट आलंय, हे सगळं मला आज तुमच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रात आलंय हे मला आज माहीत पडलं. माझे रोजचे बँकेबरोबर वेगळे संबंध आहेत, वेगळे व्यवहार आहेत, पण एवढं काहीतरी नवीन नवीन तुम्ही या बँकिंग क्षेत्रात आणताय हे मी अजूनपर्यंत ऐकलं नाही. खरोखरच मनापासून आपलं अभिनंदन व्यक्त करतो आणि आपल्याला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. मी जसं तुम्हाला मागे चौक्यालाही सांगितलं होतं की म्हणजे ज्या पारदर्शकपणे आपण बँक चालवत आहे, ज्या विचाराने आपण बँक चालवत आहे, मला असं वाटतं राणे साहेबांच्या विचारांनी ही बँक अस्तित्वात आली. पुढचे 25 वर्ष राणे साहेबांच्या विचारावर ही बँक अस्तित्वात राहील आणि ती तशी कंटिन्यू राहील अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो. या तालुक्यातली याच वर्षामधली दुसरी शाखा या मी आज स्थलांतरित करतो. 34 वर्ष एका जागेवर या बँकेने व्यवसाय केला, परंतु काळानुरूप काही बदल आवश्यक असतात आणि त्या बदलानुसार रस्त्याच्या जवळ एक सुसज्ज जागा असावी यासाठी मागच्या काही दिवसांपासून प्रयत्न चाललेले होते. खरं म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या अनेक शाखा ज्याच्यामध्ये व्यवसाय कमी आहे अशा ठिकाणी काही बदल करावे की जेणेकरून तो व्यवसाय त्या ठिकाणी वाढेल आणि काही ठिकाणच्या शाखा ज्या व्यवसाय अत्यंत कमी आहे त्या ठिकाणी त्या शाखा बंद कराव्यात अशा प्रकारची चर्चा आमच्यामध्ये चालू होती. आणि एकदा आदरणीय निलेश साहेबांच्या समोर ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी त्यांनी मला या मसुरे गावच्या शाखेच्या संदर्भात त्यांचा एकदा फोन आला आणि मला म्हणाले की त्या ठिकाणी तुला नवीन जागेमध्ये स्थलांतर जर करणार असाल तर आपण एक चांगली जागा तुम्हाला सुचवतो. खरं म्हणजे त्यावेळी आम्ही थोडं मागे पुढे करत होतो, कारण या शाखेचा व्यवसाय निश्चितपणे जास्त आहे. जरी तो असला तरी तो 20 कोटीच्या आतमध्ये आहे आणि आता परिस्थिती अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये ही सगळी गोष्ट चालून जात होती. आता एका कर्मचाऱ्याच्या पाठीमागे किमान 10 कोटीचा व्यवसाय हा प्रतिवर्षी होणं अपेक्षित आहे आणि ते रिझर्व्ह बँकेने तशा प्रकारच्या अटी शर्ती घातलेल्या आहेत आणि मग त्या सगळ्या क्रायटेरियामध्ये ही शाखा बसत नव्हती. परंतु मला खात्री आहे की या भागामधल्या शेतकरी किंवा इथलं दरडोई उत्पन्न आणि त्याच्यामधल्या शेतीमधून मिळणारं उत्पन्न याचा सगळ्याचा जर विचार केला तर ही शाखा साधारण 40-50 कोटीच्या पुढचा सुद्धा व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकते. फक्त इथले काही ग्राहक जे इतर शाखांकडे गेलेले आहेत ते जर आपल्याला इकडे आणायचे असतील तर मला त्यावेळी लक्षात आलं की मला निलेश साहेबांनी सांगितलेली सूचना निश्चितपणे योग्य आहे आणि म्हणून आम्ही तात्काळ त्याच्यामध्ये निर्णय घेतला की आपल्याला नवीन जागेमध्ये जायचं आहे. नवीन जागेच्या माध्यमातून चांगली सेवा इथल्या ग्राहकाला कशी देता येतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू आणि तो एक प्रयत्न या निमित्ताने आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे जिल्हा बँकेमध्ये काम सुरू केल्यानंतर असं लक्षात आलं की आमच्या जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांची असलेली क्षमता ही पूर्णपणे वापरली जात नाहीये, पूर्णपणे त्याच्यामध्ये उपयोगात येत नाहीये. म्हणून मग त्या दृष्टिकोनातून आम्ही मागच्या वर्षभरापासून काही वेगवेगळ्या योजना
अशा आणल्या की ज्याच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचलं पाहिजे, महिलांसाठी, युवकांसाठी आणि उद्योजकांसाठी अशा सगळ्या प्रकारच्या घटकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या निमित्ताने आणल्या. आणि त्याचबरोबर डिजिटल बँकिंग जी आता काळाची गरज आहे, जिथे नॅशनलाइज बँका, प्रायव्हेट बँका अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून, डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून सामान्य ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम आम्ही मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये डिजिटल बँकिंग मध्ये उभं केलं, ज्याच्यामध्ये युट्यूब पासून, फेसबुक पासून त्या ठिकाणी चॅटबॉट सारखी कार्यपद्धती, कार्यप्रणाली या ठिकाणी आपण आणतो आहोत की ज्याच्याबरोबरच इंटरनेट बँकिंग सुद्धा, देशातली पहिली बँक असेल की ज्याच्यामध्ये इंटरनेट बँकिंग सुद्धा आपल्याकडे पुढच्या 2-3 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. की अशा प्रकारच्या सगळ्या डिजिटल सेवा की ज्या नॅशनलाइज बँकांकडून मिळतात त्या सगळ्या बँका, सगळ्या सुविधा या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या ग्राहकांना देण्याची प्रयत्न या निमित्ताने आम्ही सगळेजण करतो. की ज्या ठिकाणी डिपॉझिटचा जो फ्लो होता, यापूर्वी डिपॉझिट ज्या पद्धतीने जिल्हा बँकेकडे येत होतं ते साधारणतः प्रति महिना 5 कोटीच्या साधारणतः आकडा होता. परंतु आता साहेब आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की आमच्याकडे प्रति महिना ऍव्हरेजली 50 कोटी रुपये हे डिपॉझिट यायला लागले आहे. आणि त्यामुळे मागच्या 38 वर्षांमध्ये जिथे आपण साधारणतः 2150 कोटीच्या आसपास आमच्याकडे ठेवी होत्या, तिथे आता फक्त 2 वर्षामध्ये जवळपास 1000 कोटीच्या नवीन ठेवी या आमच्याकडे जमा झालेल्या आहेत. आणि त्यामुळे ठेवी सुद्धा मोठ्या प्रमाणावर येत आहेत, ग्राहक आमच्याकडे नवीन जोडले जात आहेत. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याबरोबरच शेतकऱ्याचं कुटुंब असेल, या जिल्ह्यातला छोटा मोठा सगळा व्यावसायिक असेल आणि त्या व्यावसायिकांना सुद्धा आमच्या बँकेच्या माध्यमातून अधिक चांगली सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही मोबाईल ऍप मध्ये काही सुधारणा केल्या आणि त्या मोबाईल ऍपच्या माध्यमातून या सगळ्या सेवा देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे जो व्यापारी वर्ग आमच्या बँकेशी जोडला जात नव्हता, तो व्यापारी वर्ग सुद्धा आजकाल आमच्या बँकेकडे नवीन ग्राहक म्हणून येत आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्याच्यामुळे आज जिल्ह्यातले सर्वसामान्य नागरिक जवळपास आज प्रत्येक कुटुंबातला एक तरी घटक या ठिकाणी आमच्या बँकेबरोबर बँकिंग करतो आहे, ही समाधानाची गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या जबाबदारी आम्ही लक्षात घेऊ त्या ठिकाणी यापुढच्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या किंवा ज्येष्ठ नागरिकाच्या घरापर्यंत जाऊन जिल्हा बँकेची सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आणि तशा प्रकारचं एक आराखडा सुद्धा आमच्याकडे आता तयार झालाय, ज्या नजीकच्या काळामध्ये ती सेवा सुद्धा आमच्याकडे सुरू होईल. आम्ही आता मायक्रो एटीएमच्या माध्यमातून 5000 रुपयापर्यंत 10,000 रुपयापर्यंतची कॅश काढण्यासाठी तुम्हाला कुठल्याही एटीएम सेंटरवर जाण्याची गरज नाही किंवा या ठिकाणी शाखेमध्ये सुद्धा येण्याची गरज नाही. तिथे आमच्या पिग्मी एजंटला जरी एक साधा कॉल केला तरी त्या ठिकाणी तो तुमच्या घरापर्यंत येऊन तुमची कॅश विड्रॉल देऊ शकतो. अशा प्रकारची सेवा सुद्धा आम्ही सुरू केली की जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना आपला वाहन खर्च करून किंवा वेळ खर्च करून त्या ठिकाणी एटीएम पर्यंत जावं लागू नये, त्यांना ती सेवा सुद्धा आमच्या माध्यमातून मिळावी. आणि हळूहळू याच पद्धतीने विकास संस्थांच्या माध्यमातून, दुग्ध संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या अधिकाधिक सेवा या प्रत्येक गावामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न चाललाय. आणि म्हणून या ग्राहकांना समाधानी करण्याबरोबरच, या ग्राहकांना चांगली सेवा देण्याबरोबरच या जिल्हा बँकेचा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो. आणि त्याच्यामध्ये आज आम्ही यशस्वी होताना दिसतोय. कारण ज्या ठिकाणी आमचा 4000 कोटीपर्यंतचा व्यवसाय होता, आज मला सांगायला अभिमान वाटतो की तो जवळपास 6,500 कोटी रुपयाच्या घरामध्ये आम्ही पोहोचलो. नजीकच्या काळामध्ये आम्ही 31 मार्च या वर्षाच्या आर्थिक वर्षाच्या शेवटीपर्यंत तो टप्पा आम्ही 6,000 कोटीचा गाठू अशा प्रकारचा आमचा उद्दिष्ट आहे. आणि निश्चितपणे 6,000 कोटीचं उद्दिष्ट गाठत असताना मागच्या वर्षी आम्ही ठेवीच्या वाढीमध्ये राज्यात क्रमांक 3 ला आलो होतो पहिल्यांदा इतिहासात. आणि या वर्षी आम्ही राज्यात क्रमांक 1 ला ठेवीच्या वाढीमध्ये येण्याचा प्रयत्न चाललाय. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय, म्हणून ठेवीदार सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की या शाखेमध्ये सुद्धा या ठेवी वाढाव्यात, व्यवसाय वाढावा. आणि मग ही शाखा किंवा ही या ठिकाणचे कर्मचारी आम्ही बँकिंग बँकर म्हणून त्या ठिकाणी आपल्या प्रत्येकाच्या घरापर्यंत या पुढच्या काळामध्ये चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू.
आपल्या मुलांना शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज योजनांमध्ये सुद्धा आम्ही काही सुलभता आणलेली आहे. या ठिकाणी शेती आणि शेतीपूरक व्यवसायांसाठी सुद्धा अनेक योजना आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दुधाळ जनावर असतील, कारण हा थोडाफार चांगल्या प्रकारे पाणी उपलब्ध असणारा व्यवसाय सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतोय. दुग्ध उत्पादन चांगलं आहे आणि त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी अधिकाधिक शेतीपूरक व्यवसायांकडे लक्ष द्यावा. त्याच्यासाठी जिल्हा बँकेच्या सगळ्या योजनांचा फायदा घ्यावा आणि यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत की इथल्या प्रत्येक शेतकरी सक्षम झाला पाहिजे, त्याचा आर्थिक सुबत्ता त्याला आली पाहिजे. आणि राणे साहेबांच्या विचारातून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना, कारण आम्हाला सुरुवातीलाच काम करत असताना राणे साहेबांची एक सूचना आहे की आपण जिल्हा बँक म्हणून फक्त जिल्हा बँकेची प्रगती करू नका, तर त्याच्याबरोबरच या जिल्हा बँकेच्या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून विकास संस्था असतील, दुग्ध संस्था असतील, पतसंस्था असतील, या सगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य माणसासाठी जिल्हा बँकेचा निश्चितपणे उपयोग करू, अशा प्रकारचं अभिवाचन या निमित्ताने देतो. आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. विकसित भारत संकल्प यात्रा कुडा इथं 29 डिसेंबरला दाखल होते. मात्र या यात्रेतील मोदी सरकार या उल्लेखावरून कुडा नगर पंचायत सर्वसाधारण सभेत सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात शाब्दिक चकमक उडाल्याचं पाहायला मिळालं. यावर सत्ताधारी नगरसेवक मंदार शिरसाट यांनी जर यात्रेत मोदी सरकार असा उल्लेख असल्यास ही विकसित भारत यात्रा संकल्प यात्रा उधळून लावू असा इशारा दिलाय. आज विकसित भारत त्याचं पर्व आमच्याकडे विकासाला देणार आहे असं नगरपालिकेच्या मीटिंगमध्ये कळलं आणि या संदर्भात आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचे सर्व सदस्य, आमचे उपनगराध्यक्ष असतील, मुली असेल किंवा आमचे सर्व नगरसेवक यांनी याला विरोध याच्यासाठी केला की तो येणारा नसेल, त्याच्यावर भारत सरकार असेल तर आमचा कोणताही आक्षेप नाही, पण त्याच्यावरती मोदी सरकार म्हणून असेल, हे काय सरकार काय मोदींचं नाही आहे, हे भारताचं सरकार आहे आणि ह्याच्यावर कुठेही मोदी म्हणून जर उल्लेख असेल आणि येणाऱ्या विकास सरकार मोदींचा फोटो आणि मोदी सरकार म्हणून उल्लेख असेल तर येणारी आम्ही जी यात्रा आहे ती नक्कीच उधळून लावू. तर ही यात्रा उधळून लावल्यास याला सर्वस्वी कुडाळ नगरपंचायतचे CEO जबाबदार असतील असं विरोधी नगरसेवक संध्या तेरसे यांनी सांगितलंय. खरं म्हणजे मला कीव करावीशी वाटते, कारण मोदी सरकार आणि भारत सरकार हे एकच आहे आणि आज भारताच्या कोणाकोण्यात जाल तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल जे बोललं जातं ते ऐकण्याची यांची मानसिकता नाही कोणाची. आणि मला वाटतं ही जी विकसित भारत संकल्प यात्रा आपल्या प्रत्येक गावागावात येते तिचं आपण खरंच अभिमानाने सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. ज्या लोकांच्या पर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत ते थेट पंतप्रधानांकडनं आपल्याला येत आहेत. त्याच्यामुळे मोदी सरकार म्हटलं यात वावगं काही नाही असं मला तरी वाटतं. आणि जर हे उधळून टाकू, कारण हा प्रशासनाचा विषय आहे, प्रशासकीय एखाद्या सर्वसाधारण सभेत जर अधिकृत लोकप्रतिनिधी असं म्हणत असेल तर मी मुख्याधिकाऱ्यांना बैठकीतच सांगितलं आहे की तुम्ही याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे आणि ह्या यात्रेमध्ये काही जर उधळून टाकण्याचा प्रकार झाला ही खरं म्हणजे कायदेशीर बाब आहे आणि असं काही झालं तर संपूर्णपणे ह्याला प्रशासन जबाबदार राहील. तर प्रशासनाने याची योग्य ती काळजी, कारण हे सगळं अधिकृतपणे रेकॉर्ड झालेलं आहे, त्याच्यामुळे याची प्रशासनाने काळजी घेणे गरजेचं आहे. तर प्रशासकीय बाब असल्यानं ही विकसित भारत संकल्प यात्रा कुडाळ नगरपंचायत इथं होणार असल्याचं CEO अरविंद नातू यांनी फोनद्वारे सांगितलंय. यामध्ये काय आहे की आपल्याला हा जो प्रोग्राम आलेला आहे तो केंद्र शासनाचं महुआ म्हणून जे आपलं आहे म्हणजे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट केंद्र शासन आणि राज्य शासन स्तरावरनं आपल्याला आदेश जे पारित झालेले आहेत त्या आदेश आणि निर्देशानुसार आपल्याला जे काही फ्लॅगशिप प्रोग्राम आहेत भारत सरकारचे ते त्या व्हॅनमध्ये दाखवले जाणार आहेत आणि आपल्याकडचे लाभार्थी जे आहेत त्या लाभार्थ्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे आणि आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायचं आहे असं शासनाचं धोरण असल्यामुळे ते पोहोचवणं आपलं कार्य आहे. त्यामुळे हे आपल्याला करावं लागणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कुडाळ नगरपंचायतीत सत्ताधारी विरोधक आमने सामने, तर तीव्र आंदोलन, मुख्यालय पत्रकार संघाचा इशारा. आणि सावंतवाडीत होणार सिंधुरत्न जॉब फेअर 2024. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.